श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. 25 मे. आनंद मिळवण्यासाठी वासना भगवंताकडे वळवावी. घरामध्ये कसं हसून खेळून मजेत असावं. आपली वृत्ती अशी असावी की ज्याला आनंद पाहिजे असेल त्यानं आपल्याकडं धाव घ्यावी. इतर संपत्ती कितीही दिली तरी पुरी पडत नाही, पण वृत्तीचा आनंद देऊन कधीही संपत नाही. जीवन हे मूलतः आनंदमय आहे. सृष्टिक्रमावर सोडलं तर ते सुखी होईल. आनंद अत्यंत विशाल आहे. देहबुद्धी मेली म्हणजेच त्याची प्राप्ती होत असते. आनंद मिळवणं हे सोपं आहे, पण हे समजून आपण सोपं झालं पाहिजे. आपण उपाधीनं जड झालो आहोत, म्हणून आपण हलकं झालं पाहिजे. सर्व जगाला आनंद हवा असतो, म्हणून कोणत्याही परिस्थितीत आनंद राखावा. आनंद हा शाश्वत आहे, पण आपण विषयातच आनंद मानतो. त्यामुळं खरा शाश्वत आनंद आपल्याला मिळतच नाही. आता बघा, फोड आला म्हणजे खाज सुटते, आणि खाजवल्यावर रक्त आलं तरी एक प्रकारचा आनंद आपल्याला होत असतो. पण म्हणून खाजवतच राहणं हे योग्य होईल का? कुत्र्याच्या तोंडात हाड असताना स्वतःच्या तोंडातलं रक्तच तो चघळत असतो. त्यातलं काही रक्त जमिनीवर पडून कमीही होत असतं, परंतु कुत्रा ते काय हाडूक सोडत नाही. विषयाचा आनंद हा असाच असतो. कोणतीही वस्तू अस्तित्वात नसतानाही होणारा आनंद, ते खरं परमात्म्याचं व्यक्त स्वरूप आहे. वासना भगवंताकडे वळवली की मग आनंदाशिवाय दुसरा कोणता लाभ होणार? खरोखर वासना ही विस्तवासारखी आहे. ज्या विस्तवानं सुंदर स्वयंपाक करून कडक आणि ताजं अन्न खायला मिळतं, तोच विस्तव जर घरावर ठेवला तर घर जाळून टाकतो. त्याप्रमाणे वासना भगवंताकडे वळली तर माणसाला आनंदरूप बनवते, पण ती जर विषयाकडे वळली तर त्याला दुःखामध्ये लोटते. वासना रोज नवीन नवीन खेळ आपल्याला दाखवते. म्हणजे खेळ जुनेच असतात, पण आपली वासना मात्र नवी असते. वासना म्हणजे अभिमान किंवा मीपणा. हा मनुष्याचा शत्रू असून तो त्याच्या आनंदावर विरजण घालतो. वासनेमुळं चित्ताला समाधान नाही हे कळत असूनसुद्धा वासनेचा जोर इतका विलक्षण असतो की तो शेवटच्या श्वासापर्यंत जात नाही. ज्यानं वासनेला जिंकलं त्याच्यावर भगवंताची कृपा झाली म्हणून समजावं. वासनेला जिंकायला भगवंताच्या नामात राहण्यासारखा दुसरा उपाय नाही. वासना न ठेवता कर्म करणं याचंच नाव संन्यास. जिथं वासना संपली तिथं आनंदच आहे. चिरकाळ टिकणारा आनंद हा वस्तुरहित असतो. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.